Welcome to the e-learning lecture of Dr. Bapuji Sankhe Institute of Engineering and Technology. Now we will see under the topic Railway Engineering, Gradients, Superelevation, Points and Crossings. First we will see the railway alignment. The railway alignment म्हणजे काय? It is a center line of a proposed track in a plan. आता रेल्वे अलाइनमेंट म्हणजे सपोज आपल्याला एखादा रेल्वे ट्रॅक लीड करायचा आहे की समजा आपली सिटी कोल्हापूर आहे, आपल्याला सांगलीला त्याचं कनेक्शन करायचं आहे, तर त्यासाठी त्या ट्रॅकचा सर्वे केला जातो दोन्ही सिटीमधला. त्यानंतर कुठल्या पोर्शनमधून ती आपली रेल्वे लाईन पास होणार आहे याचा स्टडी केला जातो. तर त्याचा जो प्लॅन ड्रॉ केला जातो आणि जी ॲक्च्युअल आपला रेल्वे लाईन जी पास होणार आहे म्हणजे जी सेंट्रल लाईन असेल त्या प्लॅनवरती, त्याला आपण रेल्वे अलाइनमेंट असं म्हणतो. म्हणजे ॲक्च्युअल त्या प्लॅननुसार तशा रेल्वे ट्रॅकचं आपण कन्स्ट्रक्शन ऑन साईट करणार आहे. पण ज्यावेळी आपण रेल्वे अलाइनमेंट ज्यावेळी आपण फायनल करणार असेल त्यापूर्वी कुठल्या फॅक्टर्सचा विचार करायला पाहिजे ते आपण फॅक्टर्स पाहूया. पहिला म्हणजे इट शुड बी शॉर्ट अँड स्ट्रेट. म्हणजे जी रेल्वे अलाइनमेंट आहे ती शॉर्ट असली पाहिजे आणि मॅक्सिमम स्ट्रेट असली पाहिजे. म्हणजे जितकी ती शॉर्ट असेल तेवढी कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन कमी असणार आहे आणि स्ट्रेट असल्यामुळं त्याचा मेंटेनन्स कॉस्ट कमी येणार आहे, तिथं ग्रीप कमी असणार आहे त्या रेल्वे ट्रॅकमध्ये. इट शुड बी सेफ फॉर ट्रॅफिक मुवमेंट. म्हणजे ती जो रेल्वे अलाइनमेंट आहे ती त्या ट्रॅफिक मुवमेंटसाठी सेफ असली पाहिजे. इट शुड बी इकॉनॉमिकल. म्हणजे त्याचं कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन हे कमी आलं पाहिजे, त्याशिवाय त्या ट्रॅकचा मेंटेनन्स कॉस्टसुद्धा इन फ्युचर कमी असला पाहिजे. इट शुड कनेक्ट ऑल मेजर प्लेसेस ड्युरिंग ट्रॅव्हल. जे सपोज सांगली कोल्हापूर आपण कनेक्ट करणार असेल तर त्यामध्ये मेजर प्लेसेस असतील, रुकडी असेल, मिरज असेल, तरी हे सुद्धा त्या रेल्वे अलाइनमेंटमध्ये एकमेकाला कनेक्ट झाले पाहिजेत. जे तिथले जे पीपल्स असतात ते सुद्धा काय करू शकतील, ह्या ट्रेन्सचा बेनिफिट घेऊ शकतील. इट शुड प्रोव्हाइड इझी स्लोप्स अँड कर्व्स. जेव्हा आपण ट्रेन अलाइनमेंट आपण ज्यावेळी फिक्स करतो त्यावेळी त्यामध्ये कुठलेही स्टीप स्लोप नसले पाहिजे. ते जे स्लोप्स आहेत ते इझी असले पाहिजेत. शार्प कर्व्स कुठं नसले पाहिजे. कर्व्ससुद्धा अगदी स्मूथ असले पाहिजेत की जेणेकरून ज्यावेळी आपण ट्रान्सपोर्ट करतोय ते पॅसेंजर्सना डिस्कम्फर्ट वाटला नाही पाहिजे. इफ पॉसिबल इट शुड गिव्ह प्लेझंट व्ह्यू टू पॅसेंजर्स ड्युरिंग ट्रॅव्हल. शक्यतो याचासुद्धा विचार केला जातो की ज्यावेळी एखादा पॅसेंजर जर्नी करत असेल त्यावेळी त्याला मॅक्सिमम त्या विंडोच्या बाहेर चांगले व्ह्यूज त्याला मिळायला पाहिजे की जेणेकरून त्याची ती जर्नी आहे ती त्याला बोरिंग वाटली नाही पाहिजे. म्हणून इट शुड गिव्ज अ प्लेझंट व्ह्यू टू द पॅसेंजर्स ड्युरिंग ट्रॅव्हल. आता हे सिंगल लाईन अँड डबल लाईन रेल्वे क्रॉस सेक्शन्स आहेत की ज्यामध्ये एकच लाईन पास झालेली आहे. म्हणजे ॲट ए टाईम इथून एकच ट्रेन काय होते या ट्रॅकवरून पास होते आणि इकडं राईट साईडला जी इमेज आहे तो डबल लाईन रेल्वे क्रॉस सेक्शन. म्हणजे यावेळी ॲट ए टाईम दोन ट्रेन्स या ट्रॅकवरून काय होऊ शकतात, पास होऊ शकतात. तर ग्रॅडियंट इन अ रेल्वे ट्रॅक. तर ग्रॅडियंट्स म्हणजे काय, इट इज द राईज ऑर स्लोप विच इज गिवन टू द रेल्वे ट्रॅक. म्हणजे ज्यावेळी आपण रेल्वे ट्रॅकचं कन्स्ट्रक्शन करतो त्यावेळी पूर्ण ते जे ग्राउंड असेल ते प्लेन नसणार आहे, तिथे थोडं अँड्युलेशन्स असणार आहे, काही काही ठिकाणी राईज असणार आहे, काही काही ठिकाणी फॉल असणार आहे. तर त्यावेळी त्या ट्रॅकला जो स्लोप दिला जातो किंवा राईज दिला जातो त्याला काय म्हणलं जातं, तर ग्रॅडियंट. त्याला म्हणतात रेल्वे ग्रॅडियंट्स. The gradients are provided to negotiate the rise or fall in the level of railway track. The rising gradient म्हणजे काय, the rising gradient is one in which the track rises in the direction of the movement of the traffic. म्हणजे ज्यावेळी ट्रेन ही वरच्या बाजूला अपवर्ड डायरेक्शनला ज्यावेळी ट्रॅव्हल करते त्यावेळी त्याला रायझिंग ग्रेडियंट असं म्हणतात. आणि ज्यावेळी ट्रेन ही डाऊनवर्ड डायरेक्शनला ट्रॅव्हल करते त्या डायरेक्शनला किंवा त्यासाठी जो स्लोप प्रोव्हाइड केला जातो त्याला आपण फॉलिंग ग्रेडियंट असं म्हणतो. म्हणजे अ फॉलिंग ग्रेडियंट इज one in which the track loses elevation in the direction of the movement of the traffic. इथं तुम्हाला पाहायला मिळेल की हा जो ग्रेडियंट आहे याला आपण रायझिंग ग्रेडियंट असं म्हणतात की जिथं 1:400 हा स्लोप प्रोव्हाइड केलेला आहे. आणि इकडे ज्यावेळी ट्रेन ही फॉलिंग डायरेक्शनला असेल त्यावेळी त्याला आपण फॉलिंग ग्रेडियंट असं म्हणतो की ज्यालासुद्धा 1:400 हा स्लोप प्रोव्हाइड केलेला आहे. तर पर्पज ऑफ ग्रेडियंट, म्हणजे ग्रेडियंट प्रोव्हाइड करणं का गरजेचं असतं, टू एन्श्युअर स्मूथ अँड सेफ रनिंग ऑफ ट्रेन्स. म्हणजे हा स्लोप प्रोव्हाइड करताना प्रिकॉशन्स घेणं गरजेचं आहे की जेणेकरून ट्रेनची जर्नी आहे ती स्मूथ झाली पाहिजे, सेफ झाली पाहिजे. त्याशिवाय ट्रेनचा जो काय स्पीड आहे तो स्पीड पण प्रॉपर अचीव झाला पाहिजे.
टू कॅरी द हेवी एक्सल लोड्स, त्या ट्रेनचा जो काही लोड आहे तो त्या ट्रेननं प्रॉपरली कॅरी केला गेला पाहिजे. टू अवॉइड ॲक्सिडेंट्स अँड डिरेलमेंट ड्यू टू द डिफेक्टिव्ह परमनंट वे. ॲक्सिडेंट्स किंवा डिरेलमेंट म्हणजे बऱ्याच वेळेला ट्रेन ही त्या पटरीवरून उतरते, घसरते, ठीक आहे, त्यामुळे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. ते अवॉइड करण्यासाठी पण हा स्लोप म्हणजे जो ग्रेडियंट आहे तो प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. टू एन्श्युअर दॅट द ट्रॅक रिक्वायर्स लिस्ट मेंटेनन्स, त्याशिवाय त्या ट्रॅकचा मेंटेनन्स कॉस्ट आहे ती कमी करण्यासाठी सुद्धा ग्रेडियंट प्रोव्हाइड केले जातात. तर टाईप्स ऑफ ग्रेडियंट कुठले कुठले, तर ॲज पर इंडियन रेल्वे ग्रेडियंट्स हे 4 टाईप्समध्ये क्लासिफिकेशन केलेलं आहे. पहिला आहे तो रुलिंग ग्रेडियंट, सेकंड इज अ मोमेंटम ग्रेडियंट, थर्ड इज अ पुशर ग्रेडियंट आणि फोर्थ इज अ स्टेशन यार्ड ग्रेडियंट. तर यांच्या नावावरूनच तुम्हाला त्या ग्रेडियंटचं मिनिंग तुमच्या लक्षात राहील. पहिलं म्हणजे रुलिंग ग्रेडियंट. तर रुलिंग ग्रेडियंट म्हणजे काय, इट इज द मॅक्झिमम ग्रेडियंट अलाउ ऑन द ट्रॅक ओव्हर विच अ ट्रेन इज ट्रॅव्हल्ड बाय अ सिंगल लोकोमोटिव्ह. आता लोकोमोटिव्ह म्हणजे इंजिन, म्हणजे ॲज पर इंडियन रेल्वे ज्यावेळी प्लेन सरफेस असेल तर त्यावेळी ग्रेडियंटसाठी थोडे रिस्ट्रिक्शन्स दिलेले असतात. आपण त्या रिस्ट्रिक्शन म्हणजे त्या रूल्सनुसारच आपण तिथं तितका स्लोप प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं, ठीक आहे, की जेणेकरून एखादी ट्रेन ज्यावेळी ती फुल्ली क्राऊडेड असेल, ज्यामध्ये हेवी लोड त्या गुड्सचा असेल, त्याच्यावरती मशिनरीचा असेल किंवा त्यातल्या मालवाहतूक ट्रेन्स असेल, तर ती ट्रेन सेफली त्या ट्रॅकवरून पास व्हावी सिंगल इंजिनच. तर त्यासाठी जो स्लोप प्रोव्हाइड केलेला असतो त्याला आपण रोलिंग ग्रेडियंट असं म्हणतो. तर तो स्लोप किती प्रोव्हाइड करायला पाहिजे, तर 1:150 टू 1:200 फॉर प्लेन एरिया, म्हणजे प्लेन एरिया असेल तर इतका स्लोप प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. आणि जर हिली एरिया असेल म्हणजे तिथं थोडासा राईज असेल तर अशा ठिकाणी हिली एरियासाठी तर 1:150 इतका स्लोप प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. म्हणजे हा जो ग्रेडियंट असतो त्याला आपण रोलिंग ग्रेडियंट असं म्हणतो. सेकंड इज अ मोमेंटम ग्रेडियंट. तर मोमेंटम ग्रेडियंट म्हणजे काय, समटाइम्स रायझिंग ग्रेडियंट इज फॉलोड बाय falling gradient. In that case the train traveling due to falling gradient gets momentum and due to which it becomes easy to travel in the rising gradient. This type of gradient is known as a momentum gradient. तुम्ही या इमेजमध्ये बघितला, समजा अशा पद्धतीने ही ट्रेनची मूवमेंट आहे, ठीक आहे, तर हा जो रायझिंग ग्रेडियंट आहे दॅट इज फॉलोड बाय द फॉलिंग ग्रेडियंट. म्हणजे ट्रेन अशा पद्धतीने जर ट्रॅव्हल करत असेल तर ज्यावेळी ती फॉलिंग ग्रेडियंटवरून ट्रॅव्हल करते त्यावेळी ड्यू टू दिस स्लोप दिस ट्रेन्स गेट्स मोमेंटम, त्या ट्रेनच्या इंजिनला मोमेंटम मिळतो आणि त्या मोमेंटममुळं ट्रेन इझिली काय होते, त्याच्या पुढचा जो काय रायझिंग ग्रेडियंट आहे त्यावरती ती इझिली ट्रॅव्हल करते विदाऊट एनी एफर्ट. तर अशा टाईपचा जो ग्रेडियंट प्रोव्हाइड केलेला असतो त्या ग्रेडियंटला मोमेंटम ग्रेडियंट असं म्हणतात, की जिथं त्या ट्रेनला मिळालेल्या मोमेंटमचा ॲडव्हान्टेजेस घेतले जातात. तर या डायग्राममध्ये पण तुम्हाला पाहायला मिळेल. तर हा जो आहे फॉलिंग ग्रेडियंट आहे, म्हणजे ट्रेन ज्यावेळी या ट्रॅकवरून पास होईल त्यावेळी त्याला मोमेंटम मिळणार आणि त्या मोमेंटममुळं ऑटोमॅटिकली त्याच्या पुढचा जो काही रायझिंग ग्रेडियंट आहे त्यावरून ट्रेन इझिली ट्रॅव्हल करू शकते. पुशर ग्रेडियंट. पुशर ग्रेडियंट म्हणजे काय, दिस ग्रेडियंट्स आर स्टिपर दॅन रुलिंग ग्रेडियंट सो दॅट द एक्स्ट्रा इंजिन इज अटॅच टू पुश द ट्रेन. Therefore, it is called as a pusher gradient. These gradients are provided in hilly areas to avoid heavy cutting cost of the earthwork. ज्यावेळी हिली एरियाजमध्ये आपल्याला ग्रेडियंट प्रोव्हाइड करायचे असतात तर त्यावेळी तिथल्या टोपोग्राफिकल कंडिशन्समुळं आपण तिथं रुलिंग ग्रेडियंट प्रोव्हाइड करू शकत नाही. अशा ठिकाणी काय केलं जातं की तो जो रायझिंग ग्रेडियंट म्हणजे ट्रेनला जर एखाद्या ठिकाणी ट्रॅव्हल करताना पुढचा हाईट जास्त असेल त्या ठिकाणी ट्रॅव्हल करण्यासाठी त्या ट्रेनला एक एक्स्ट्रा इंजिन प्रोव्हाइड केलं जातं, म्हणजे बॅक साईडला त्याला एक्स्ट्रा लोकोमोटिव्ह एक अटॅच केलं जातं की जेणेकरून ती ट्रेन त्या रायझिंग ग्रेडियंटवरून इझिली ट्रॅव्हल करेल. तर असे जे ग्रेडियंट्स असतात त्याला पुशर ग्रेडियंट असे म्हणतात. ते का प्रोव्हाइड करतात, टू अवॉइड द कॉस्ट ऑफ कटिंग ऑफ द अर्थवर्क. म्हणजे जर आपण तिथं रोलिंग ग्रेडियंट प्रोव्हाइड करायचं म्हणालो तर तिथल्या अर्थचं कटिंगचा कॉस्ट हा खूप हेवी असतो, त्यामुळे काय होतं की प्रोजेक्ट कॉस्टसुद्धा वाढते. ते अवॉइड करण्यासाठी तिथं पुशर ग्रेडियंट प्रोव्हाइड केलं जातं. पुशर ग्रेडियंट म्हणजे काय, एक्स्ट्रा इंजिन इज अटॅच टू पुश द ट्रेन. तर स्टेशन यार्ड ग्रेडियंट. तर स्टेशन यार्ड ग्रेडियंट जे काय असतात ते स्टेशन यार्डवरती प्रोव्हाइड केले जातात किंवा रेल्वे स्टेशन्सवरती प्रोव्हाइड केले जातात. दिस ग्रेडियंट्स आर प्रोव्हाइडेड ॲट स्टेशन यार्ड्स फॉर इझी ड्रेनेज ऑफ वॉटर.
म्हणजे ज्यावेळी स्टेशनवरती ट्रेन स्टॉप होते किंवा स्टार्ट होणार असेल तर त्याच्या आसपासच्या एरियामध्ये कुठेही वॉटर सॅच्युरेशन होऊ नये यासाठी तिथे एक जेंटल स्लोप प्रोव्हाइड केला जातो. तर तो जो स्लोप प्रोव्हाइड केला जातो त्याला आपण स्टेशन यार्ड ग्रेडियंट असं म्हणतो, की त्या ट्रॅकमध्ये कुठेही पाणी साठत नाही, ऑटोमॅटिकली त्या वॉटरचं प्रॉपर ड्रेनेज होतं. दिस स्लोप्स प्रोव्हाइडेड फॉर दिस ग्रेडियंट इज अप टू 1:400, म्हणजे 1:400 इतक्या लिमिटपर्यंत आपण स्टेशन यार्ड ग्रेडियंट प्रोव्हाइड करू शकतो. नेक्स्ट पार्ट इज सुपर इलिव्हेशन और कांट. The inner rail of track is kept low as compared to the outer rail over the curved track. This rising of outer rail is known as super elevation or cant. म्हणजे ज्यावेळी कर्व पोर्शन असेल, ज्यावेळी ट्रेन टर्न घेणार असेल काही प्रमाणात, त्यावेळी त्या कर्व पोर्शनला जे रेल्स प्रोव्हाइड केले जातात ते प्रोव्हाइड करताना त्यातल्या आउटर रेल जो काय असतो त्याची इलिव्हेशन म्हणजे त्याची हाईट जी काय आहे ती इनर रेलपेक्षा थोडीशी हाय लेवलला मेंटेन केली जाते. का मेंटेन केली जाते? कारण की ज्यावेळी कर्व पोर्शनला ट्रेन पास होत असते त्यावेळी त्यामध्ये सेंट्रिफ्युगल फोर्स ॲक्ट होत असतो. जर का आपण आहे तशी दोन्ही एका प्लेन लेवललाच ठेवली तर फास्ट ट्रेन ही आउट ऑफ ट्रॅक जाण्याची शक्यता असते, तिथे ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. मग ते अवॉइड करण्यासाठी, त्याशिवाय त्या ट्रेनचा स्पीड आहे तसा मेंटेन राहण्यासाठी तिथं काय केलं जातं की आउटर रेलची हाईट ही थोडीशी इनर रेलपेक्षा वरच्या लेवलला म्हणजे हायर साईडला ठेवलं जातं. दॅट इलिव्हेशन डिफरन्स बिटवीन द इनर रेल अँड द आउटर रेल इज कॉल्ड ॲज सुपर इलिव्हेशन ऑर कांट. The purpose of super elevation. Super elevation का प्रोव्हाइड केलं जातं? टू एन्श्युअर अ बेटर डिस्ट्रीब्युशन ऑफ लोड ऑन बोथ रेल्स. म्हणजे दोन्ही रेल्सवरती प्रॉपर लोड चं डिस्ट्रीब्युशन व्हावं यासाठी काय केलं जातं? सुपर इलिव्हेशन प्रोव्हाइड केलं जातं. टू रिड्यूस द वेअर अँड टिअर ऑफ द रेल्स अँड रोलिंग स्टॉक्स. म्हणजे जे जर आपण सुपर इलिव्हेशन प्रोव्हाइड केलं नाही तर इनर रेलवरती जास्त लोड येण्याची शक्यता असते आणि त्यामुळे त्याची वेअर अँड टिअर ॲक्शन ही आउटर रेलपेक्षा जास्त होते. मग ते अवॉइड करण्यासाठी सुपर इलिव्हेशन प्रोव्हाइड केलं जातं. टू न्यूट्रलाइज द इफेक्ट ऑफ लॅटरल फोर्सेस. जसं मी सांगितलं की सेंट्रिफ्युगल फोर्स ॲक्ट होतो कर्व पोर्शनला, तो न्यूट्रलाइज करण्यासाठी, तो न्यूट्रलला येण्यासाठी तिथं सुपर इलिव्हेशन प्रोव्हाइड करणं गरजेचं असतं. आणि टू प्रोव्हाइड कम्फर्ट टू द पॅसेंजर्स. पॅसेंजर्सना कम्फर्ट प्रोव्हाइड करण्यासाठी सुद्धा कर्व पोर्शनला सुपर इलिव्हेशन प्रोव्हाइड केलं जातं. कांट deficiency or grade compensation on curve. If a curve is provided on a track with a rolling gradient, the resistance of track will be increased on this curve. In order to avoid resistance beyond the allowable limit, the gradients are reduced on curves. This reduction in gradient is known as a grade compensation for curves. म्हणजे जर मगाशी मी सांगितलं की तसंच जर आपण कर्व पोर्शनला रुलिंग ग्रेडियंट प्रमाणे स्लोप प्रोव्हाइड केला, इनर रेल आणि आउटर रेल दोन्ही पण इक्वल हाईटलाच इक्वल इलिव्हेशनलाच आपण जर का प्लेस केले तर त्या केसला काय होतं आहे की त्या ट्रेन्सचं ॲक्सिडेंट्स होण्याची शक्यता असते, त्यातले फोर्सेस हे इक्वल डिस्ट्रीब्यूट न झाल्यामुळं. मग ते अवॉइड करण्यासाठी आपण सुपर इलिव्हेशन प्रोव्हाइड करतो. ते सुपर इलिव्हेशन प्रोव्हाइड करण्यासाठी जो इनर रेल आहे आणि आउटर रेल आहे यातलं जो डिफरन्स आहे तो किती असावा यासाठी इंडियन रेल्वेने आपल्याला गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. इथे मॅक्सिमम किती असावा. जर का ब्रॉडगेजचा तो ट्रॅक असेल तर तो डिफरन्स शुड बी मॅक्सिमम 7.6 सेंटीमीटर. जर मीटर गेज असेल तर दोन्ही रेल्समधला डिफरन्स हा 5.1 सेंटीमीटर इतका असायला पाहिजे. आणि नॅरो गेज असेल तर तो जो डिफरन्स आहे तो 3.8 सेंटीमीटरपेक्षा जास्त नसायला हवा. निगेटिव्ह कांट और निगेटिव्ह सुपर इलिव्हेशन ही पण एक इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे. यामध्ये पहिलं आपण बघूया. ऑन द कर्व ट्रॅक वेअर मेन लाईन अँड ब्रँच लाईन मीट इच अदर अँड देन अ स्टेज ऑकर्स सच दॅट द आउटर रेल इज बिलो द इनर रेल. दिस फेनॉमेनॉन इज कॉल्ड ॲज निगेटिव्ह कांट और निगेटिव्ह सुपर इलिव्हेशन. इट हेल्प्स लोकोमोटिव्ह म्हणजे इंजिन टू चेंज इट्स डायरेक्शन फ्रॉम मेन लाईन टू ब्रँच लाईन. म्हणजे ज्यावेळी अशा पद्धतीचे ट्रॅक हे काय केले जातात रेल्वे स्टेशनवरती किंवा यार्डवरती लेड केले जातात. म्हणजे ही मेन लाईन आहे, इथून ॲक्च्युअल काय होणार आहे ट्रेन पास होणार आहे. आणि जर का त्या ट्रेन्सचा किंवा लोकोमोटिव्हचा त्यातल्या वॅगन्स म्हणजे जे डबे आहेत त्याचा मेंटेनन्स असेल, त्याचं इन्स्पेक्शन असेल, क्लिनिंग असेल तर ते करण्यासाठी ब्रँच लाईन काय केली जाते प्रोव्हाइड केली जाते.
तर या केसला काय होतं की या पॉईंटला तर आपण चेक केलं तर फॉर ब्रँच लाईन ए इथं जो रेल प्रोव्हाइड केलेला आहे तो त्याचा इनर रेल आहे आणि बी आहे हा त्याच्यासाठी आउटर रेल आहे. पण ड्यू टू मेन लाईन काय होतं आहे की आउटर रेल जी काय आहे त्याची हाईट ही इनर रेलपेक्षा जास्त असते. ठीक आहे, त्यामुळे दॅट इज अगेन्स्ट द लॉ ऑफ सुपर इलिव्हेशन. त्यामुळे अशा ठिकाणी काय होतं की outer at the is then stage occurs such that the outer rail is below than the inner rail. म्हणजे या कंडिशनला काय होतं की आउटर रेलची जी काही इलिव्हेशन असते ती इनर रेलपेक्षा कमी असते. मग अशा सिच्युएशनला काय म्हणतात निगेटिव्ह कांट ऑर निगेटिव्ह सुपर इलिव्हेशन. म्हणजे ज्यावेळी ट्रेन ही ब्रँच लाईनला पास होणार असेल तर त्यावेळी काय होतं की त्याचा जो काही आउटर रेल आहे त्या आउटर रेलची जी हाईट आहे त्याचं जे इलिव्हेशन आहे ती इनर रेलपेक्षा बिलो असतं. म्हणून दिस टाईप ऑफ फेनॉमेनॉन इज कॉल्ड ॲज अ निगेटिव्ह कांट ऑर निगेटिव्ह सुपर इलिव्हेशन. कोनिंग ऑफ व्हील्स. कोनिंग ऑफ व्हील्स म्हणजे काय, द फ्लॅंजेस ऑफ व्हील्स of train are made in shape of the cone with a slope of 1:20 is termed as a coning of wheels. तुम्ही जर ट्रेनची व्हील्स बघितले तर त्या व्हील्सचा हा जो पोर्शन आहे त्याला फ्लॅंजेस असं म्हणतात. म्हणजे ॲक्च्युअल रेलशी जर ज्याचा कॉन्टॅक्ट येत असेल तर तो म्हणजे हे फ्लॅंजेस असतात. ते हे जे फ्लॅंजेस असतात ते स्ट्रेट नसतात, त्याला थोडासा एक स्लोप दिला जातो, कोनिकल स्लोप दिला जातो. तो जो स्लोप असतो तो 1:20 अँड इट फॉर्म्स अ शेप ऑफ कोन. त्यामुळे ह्या व्हील्सना काय म्हणतात कोनिंग ऑफ व्हील्स, की जिथं 1:20 स्लोप प्रोव्हाइड केला जातो. It is provided so that the load of the train will be applied at the central portion of the track, which results into the equal distribution of the load on both rails. It helps to reduce wear and tear of the wheel flanges and top of the rail. तर ही कोनिंग ऑफ व्हील्स म्हणजे काय, तर हे जे रेलचे फ्लॅंजेस असतात त्याला 1:20 दोन्ही बाजूला स्लोप प्रोव्हाइड केला जातो त्या ट्रेनच्या व्हील्सना. ठीक आहे, त्या फ्लॅंजेसना असं स्लोप प्रोव्हाइड केल्यामुळं काय होतं की त्या ट्रेनचा जो काही हेवी लोड आहे तो हेवी लोड ट्रॅकच्या सेंटरवरतीच ॲक्ट होतो. त्यामुळे त्या ट्रॅकचं बल्किंग होण्याची शक्यता नसते. त्याशिवाय हे जे दोन रेल्स त्याखाली प्रोव्हाइड केलेले आहेत दोन्हीवरती त्या ट्रेनचा जो काही लोड आहे तो इक्वली डिस्ट्रीब्यूट होतो. त्यामुळे ह्या रेल्सची वेअर अँड टिअर ॲक्शन होत नाही. त्याशिवाय हे जे फ्लॅंजेस प्रोव्हाइड केलेले आहेत त्या फ्लॅंजेससुद्धा वेअर अँड टिअर ॲक्शन म्हणजे त्याची झीज आपण मिनिमाइज करू शकतो. म्हणून हा जो स्लोप प्रोव्हाइड केलेला असतो त्या व्हील फ्लॅंजेसला जो 1:20 आहे त्या स्लोपला कोनिंग ऑफ व्हील्स असं म्हणतात. तर टिल्टिंग ऑफ रेल्स. टिल्टिंग ऑफ रेल्स म्हणजे काय, द रेल्स आर प्लेस्ड विथ अ स्लोप ऑफ 1:20 इन द रेल्वे ट्रॅक. दिस प्लेसिंग ऑफ रेल इज कॉल्ड ॲज अ टिल्टिंग ऑफ रेल. या फ्लॅंजेसला आपण 1:20 स्लोप दिल्यामुळं हा जो व्हीलचा टॉप पोर्शन रेल्सचा जो टॉप पोर्शन आहे तो आणि ते व्हील फ्लॅंजेस यामध्ये प्रॉपर कनेक्शन व्हावं यासाठी काय केलं जातं की हे जे रेल्स आहेत ते फिक्स करताना त्यालासुद्धा 1:20 इतका स्लोप प्रोव्हाइड केला जातो. म्हणजे हे जे रेल्स आहेत ते स्ट्रेट फिक्स न करता ते थोडेसे टिल्ट केले जातात 1:20 इतक्या स्लोपमध्ये. ठीक आहे, त्यामुळं या कन्सेप्टला टिल्टिंग ऑफ रेल्स असं म्हणतात. टिल्टिंग ऑफ रेल्समुळं काय होतं की पुन्हा त्या ट्रेनचा जो काही लोड आहे तो प्रॉपर या रेल्सवरती डिस्ट्रीब्यूट होतो आणि त्यानंतर तो सेफली काय होतं त्याच्याखाली जे स्लीपर्स प्रोव्हाइड केलेले आहेत त्याकडे तो ट्रान्सफर केला जातो. तर पॉईंट्स अँड क्रॉसिंग्स. पॉईंट्स अँड क्रॉसिंग्स म्हणजे काय, इट इज द स्पेशल अरेंजमेंट इज प्रोव्हाइडेड ऑन रेल्वे ट्रॅक टू ट्रेन्स टू बी डायव्हर्टेड फ्रॉम वन ट्रॅक टू अनदर ट्रॅक. म्हणजे इथं तुम्हाला पाहायला मिळेल की ही एक स्ट्रेट लाईन आहे आणि हा एक दुसरी एक लाईन त्याला प्रोव्हाइड केलेला आहे. तर काही वेळेला ट्रेन ही स्ट्रेट पास होणार आहे, काही वेळेला इकडे डायव्हर्ट होणार आहे. तर त्यासाठी जी डिव्हाइसेस किंवा तिथं जी अरेंजमेंट प्रोव्हाइड केलेली असते त्याला आपण पॉईंट्स अँड क्रॉसिंग्स असं म्हणतो. हे ट्रेन काही वेळेला डायव्हर्ट होते, काही वेळेला ती स्ट्रेट जाऊ शकते. ठीक आहे, द स्पेशल अरेंजमेंट विच डायव्हर्ट्स द ट्रेन फ्रॉम वन ट्रॅक टू अनदर ट्रॅक इज कॉल्ड ॲज अ पॉईंट्स. म्हणजे जर तुम्ही इथं बघितला तर इथे पॉईंट्स प्रोव्हाइड केलेले आहेत की ज्यामुळे काय होतं की ट्रेन एका ट्रॅकमधून ह्या ट्रॅकवरून दुसऱ्या ट्रॅकवरती ऑटोमॅटिकली डायव्हर्ट होते, ती पॉईंट्समुळे होते.
आणि फंक्शन्स ऑफ क्रॉसिंग इज टू प्रोव्हाइड गॅप बिटवीन the rails to be crossed so that the wheel flanges can pass through these gaps without any obstructions. जे इकडे तुम्हाला पाहायला मिळेल की या ठिकाणी इथं क्रॉसिंग्स प्रोव्हाइड केले जातात की जेणेकरून व्हील फ्लॅंजेस जे काय असतात त्याच्यावरचे जे काही व्हील्स असतात ते ऑटोमॅटिकली काय होतात की त्या दुसऱ्या ट्रॅकवरती डायव्हर्ट होतात आणि विदाऊट एनी ऑब्स्ट्रक्शन ट्रेन कॅन चेंज इट्स डायरेक्शन. ही जी अरेंजमेंट असते त्याला आपण पॉईंट्स अँड क्रॉसिंग्स असं म्हणतो. तर टर्नआउट म्हणजे काय, द कॉम्बिनेशन ऑफ पॉईंट्स अँड क्रॉसिंग्स इज नोन ॲज अ टर्नआउट. तर टर्नआउटचे मेन कॉम्पोनंट्स कुठले कुठले असतात, तर हेल ब्लॉक, क्लोजर रेल, स्टॉक रेल, गार्ड रेल, फ्रॉग, पॉईंट्स, स्विच मोटर अँड स्विच रॉड. तर हे जे काय आहेत ते त्या टर्नआउटचे मेजर कॉम्पोनंट पार्ट्स आहेत.